हॅलो स्टुडंट, पहा विद्यार्थिनींनो, आज आपण वर्ग 7 मध्ये HCF आणि LCM हा भाग बघणार आहोत. पण हा भाग पाहण्याच्या अगोदर आपल्याला पहिल्यांदा प्राईम नंबर बद्दल माहित असणं आवश्यक आहे. आम्ही 6व्या वर्गात आपण प्राईम नंबर शिकलो आहे, म्हणून पहिल्यांदा आपण प्राईम नंबरची या ठिकाणी उजळणी घेऊया. लेट्स रिकॉल या हिशोबाने. पहा मुलींनो, तुम्हाला प्राईम नंबर पहिल्यांदा आपल्याला माहित पाहिजे 1 ते 100 पर्यंतचे प्राईम नंबर किती आहेत. हाऊ मेनी प्राईम नंबर्स इन बिटवीन 1 and 100? देर आर 25 प्राईम नंबर्स. त्या ठिकाणी 25 प्राईम नंबर्स आहेत, हे आपण 6व्या वर्गात पाहिलं. विच इज द स्मॉलेस्ट प्राईम नंबर? सर्वात लहान प्राईम नंबर कोणती, मूळ संख्या कोणती? 2 is smallest prime number. Which is the smallest odd prime number? 3 is the smallest odd prime number. हे पण आपण पाहिलं. त्यानंतरचा प्रश्न असा येतो की which is the even prime number? किंवा how many even prime number and which? There are only one even prime number and that is 2. किंवा 2 is only one even prime number. 2 ही फक्त एकच अशी संख्या आहे की जी सममूळ संख्या आहे. बाकीच्या सगळ्याच्या सगळ्या प्राईम नंबर्स या ऑड नंबर्स आहेत, हे आपण पाहिलेलं आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवायचं की प्राईम नंबर्स, कंपोजिट नंबर्स. प्राईम नंबर म्हणजे मूळ संख्या, कंपोजिट नंबर म्हणजे संयुक्त संख्या. हाही भाग आपण बघितला की प्राईम नंबर मध्ये त्याचा जो डिव्हायझर असतो तो 1 and itself नंबर. सपोज 5, या 5चा डिव्हायझर 1 and itself नंबर म्हणजे ही 5 जशीच्या तशी राहते, त्यावेळेला या 5ला आपण प्राईम नंबर म्हणतो. पण कंपोजिट नंबर मध्ये मात्र समजा सपोज 4, एक्झाम्पल 4, 1, 2 and 4, या ठिकाणी 1 सुद्धा डिव्हायझर आहे, इटसेल्फ 4 पण आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त 2 डिव्हायझर आहे. असं जर असेल तर याला आपण कंपोजिट नंबर म्हणतो. हे आपण 6व्या वर्गात सगळा भाग आपण शिकलो आहे. बोलले ना, याच्यात काही नवीन भाग नाहीये. पण होतं काय की समोरचा भाग शिकण्यासाठी आपल्याला अगोदरचा हा प्राईम नंबरचा भाग समजणं अत्यंत आवश्यक आहे. कारण HCF आणि LCM या ठिकाणी यांचे फॅक्टर काढण्यासाठी आपल्याला या प्राईम नंबरचा उपयोग होणार आहे. आणि म्हणून आपण लेट्स रिकॉल मध्ये या प्राईम नंबरच्या बाबतीत थोडं बहुत पाहणार. नंबरचा अर्थ होतो सहमूळ संख्या. आता मराठीत याला सहमूळ संख्या म्हणतो. व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ द को प्राईम नंबर्स? लुक हियर. 2 numbers which have only one has a common factor are said to be co-prime numbers or relative prime or mutual prime. मुलींनो, या ठिकाणी को प्राईम नंबरचा अर्थ असा आहे, याला आपण सहमूळ संख्या म्हणतो. जेव्हा दिलेल्या 2 संख्यांचा कॉमन फॅक्टर हा फक्त 1 असतो, कॉमन फॅक्टर फक्त 1 असतो, तेव्हा त्या 2 संख्यांना आपण को प्राईम नंबर किंवा सहमूळ संख्या म्हणतो, किंवा त्यालाच रिलेटिव्हली प्राईम, सापेक्ष मूळ संख्या किंवा म्युच्युअल प्राईम नंबर असं म्हणतो. ही गोष्ट आपण आता एक्झाम्पलनी स्पष्ट करूया. या ठिकाणी एक एक्झाम्पल दिलंय, आर 10 and 20 को प्राईम नंबर्स. म्हणजे 10 आणि 21 हा को प्राईम नंबर्स आहे का, प्रश्न आहे. मुलींना आता सिद्ध करू आपण. ऑल डिव्हायझर ऑफ 10, या 10चे सगळेचे सगळे डिव्हायझर म्हणजे विभाजक आपल्याला बघायचं आहे की या 10ला ज्याने ज्याने भाग जातो ते कोणते कोणते आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण या ठिकाणी लक्षात ठेवा, कोणती संख्या असो तिचा डिव्हायझर 1 असतोच, हे लक्षात ठेवायचं. 1 नी आता याला जर आपण 10ला जर डिवाइड केलं तर 10 येतो. मग या ठिकाणी 2 पंच 10 म्हणजे 2 आलं. या ठिकाणी लिहिले आपण 5. मग आता इथं 2 नंतर 3, याचा 3 नी याला पूर्णपणे भाग जात नाही म्हणजे तो डिव्हायझर नाही. 4 नी जात नाही म्हणजे तोही डिव्हायझर नाही. 5 नी जातो, 5 नी जातो, 5 2 10. आता मुलींना एक गोष्ट लक्षात ठेवते, इथे लिहिलं आपण 5, त्याच्यानंतर 6 नी जात नाही, 7 सुद्धा डिव्हायझर नाही, 8 सुद्धा डिव्हायझर नाही, 9 सुद्धा डिव्हायझर नाही. या ठिकाणी जो आहे 10 हा 10 डिव्हायझर आहे.
ज्या वेळेला आपण कोणत्याही संख्येची डिवायझर काढतो त्यावेळेला नेहमीसाठी लक्षात ठेवा सर्वात पहिल्यांदा 1 येतो आणि सगळ्यात लास्ट इटसेल्फ नंबर येते, म्हणजे तीच संख्या आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आता या ठिकाणी 10 1 10, 2 5 10, 5 2 10 हे लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीने 21 चे सुद्धा काढायचे 1. आता या ठिकाणी 1 नी सगळ्यात पहिल्यांदा 21, या ठिकाणी 2 हा 21 चा डिवायझर नाही म्हणून या ठिकाणी 2 सोडून द्या. 3 येतो, 3 7 21 म्हणजे 7 लिहिले. 4 नाही, 5 नाही, 6 नाही, 7 3 18 6 चौक 24 होते, पण 7 3 21 म्हणजे 7 अँड लास्ट 21. These are all divisors of 21 and these are all divisors of 10 हे लक्षात ठेवायचं. आता या डिवायझर मधला कॉमन डिवायझर्स आपल्याला काढायचे आहे. या ठिकाणी कॉमन डिवायझर 1 आहे, हा 1 लिहिला. या ठिकाणी मात्र आता कुठलाही कॉमन डिवायझर दिसत नाही, हे लक्षात ठेवा. आपल्यावर डेफिनेशनच अशी आहे की जर दोन संख्यांचा कॉमन डिवायझर फक्त 1 असेल, किती असेल? 1 असेल, तर हे दोन संख्या कोणत्या असतात? को प्राईम नंबर्स असतात. आणि म्हणून या दृष्टिकोनातून मुलींनो याचा कॉमन डिवायझर दोन्ही याचा 1 आहे आणि म्हणून या ठिकाणी आपण असं लिहू शकतो, हिअर 1 इज ओनली 1 कॉमन डिवायझर, so 10 and 21 are co-prime numbers. Co-prime numbers. म्हणून इथे 1 is only one common divisor. हा 1 फक्त एकच या ठिकाणी कॉमन डिवायझर आहे, म्हणून 10 and 21 are co-prime नंबर्स. आणि म्हणून 10 and 21 हा को प्राईम नंबर्स आहे, म्हणजे सहमूळ संख्या आहे, हे या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. मला असं वाटतं तुम्हाला हा भाग काही नवीन नाही आहे, हा आपण 6व्या वर्गात शिकलो आहे. एक रिव्हिजन म्हणून तुम्हाला या ठिकाणी आपल्याला हा घ्यायचा होता आणि या दृष्टिकोनातून हा आपण पाहिला. मुलींनो अशा पद्धतीनं हा को प्राईम नंबरचा भाग झाला. याचप्रमाणे आपल्याला आणखीन एक भाग बघायचा आहे, ट्विन प्राईम नंबर्स. ट्विन प्राईम नंबरचा अर्थ होतो जोड मूळ संख्या. जोड मूळ संख्या ट्विन प्राईम नंबर्स, याला मराठीत म्हणतो आपण जोड मूळ संख्या. या ट्विन प्राईम नंबरच्या बाबतीत एक गोष्ट लक्षात ठेवायची की याची डेफिनेशन आहे, इफ द डिफरन्स बिटवीन two co-prime numbers is 2, the numbers are said to be twin prime numbers. मुलींनो, if the difference between two co-prime number is 2, the numbers are said to be twin prime numbers. म्हणजे ज्या दोन सहमूळ संख्यातील फरक 2 आहे, फरक किती आहे? 2 आहे, त्या दोन सहमूळ संख्यांना आपण ट्विन प्राईम नंबर्स म्हणतो. म्हणजे याला म्हणतो आपण जोड मूळ संख्या. जोड मूळ संख्या हे लक्षात ठेवा. एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला या ट्विन प्राइम्स नंबर जर काढायचे असेल तर पहिल्यांदा आपल्याला सगळ्या प्राइम नंबर माहित असणं आवश्यक आहे. समजा तुम्हाला जर म्हटलं
की हाऊ मेनी ट्विन प्राईम नंबर्स इन बिटवीन 1 and 100 अँड विच, तुम्हाला म्हटलं की 1 आणि 100 म्हणजे 1 and 100 मधले ट्विन प्राइम्स नंबरच्या जोड्या तुम्हाला काढायच्या, पेअर ऑफ ट्विन प्राइम नंबर्स जर काढायचे असेल तर कसे काढायच्या. पहिल्यांदा तुम्हाला त्याच्यामधल्या सगळ्याच्या सगळ्या आपल्याला पहिल्यांदा प्राइम नंबर माहित पाहिजे. 1 to 100 किंवा इन बिटवीन 1 and 100 मधले प्राइम नंबर एकूण 25 आहे आणि हे 25 प्राइम नंबर पहिले लिहायचे. एक्झाम्पल फॉर सपोज हिअर, आता या ठिकाणी जर मी म्हटलं की 2 आहे, 3 आहे, 5, 7, 11, 13, 17, 19 अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी ट्विन प्राइम नंबर्स लिहिले. आता हे प्राइम नंबर मधला आपल्याला या ठिकाणी ज्या दोन प्राइम नंबर मध्ये 2चा फरक आहे त्याला आपण ट्विन प्राइम्स नंबर म्हणतो. आता एक्झाम्पल फॉर या ठिकाणी 2 and 3 हे नाही येणार, परंतु या ठिकाणी 3 आणि 5 या 3 आणि 5चा याला ट्विन पेअर ऑफ ट्विन प्राइम नंबर्स म्हणून आपण. कशी, कारण याच्यामध्ये 3 आणि 2 5 म्हणजे 2चा फरक आहे. या ठिकाणी 5 and 7 5 आणि 2 7 ही झाली ट्विन प्राइम नंबर. या ठिकाणी 11 and 13 11 आणि 2 13 या ठिकाणी. या ठिकाणी 17 and 19 नाही येणार, 17 and 19 येईल का नाही. अशा पद्धतीनं हे जे दिसून राहिलेले आहे हे सगळे ट्विन प्राइम 17 and 19 ऑल्सो, कारण 17 + 2 19. या दोघांमधला जो डिफरन्स आहे हा 2चा आहे. कितीचा आहे? 2चा आहे. आणि 2चा डिफरन्स ज्या वेळेला असतो त्यावेळेला याला आपण ट्विन प्राइम नंबर्स असे म्हणतो. हे लक्षात ठेवायचं. या पद्धतीनं आपण असे ट्विन प्राइमच्या जोड्या काढू शकतो. याच्या व्यतिरिक्त पुढे 29, 31 ऑल्सो ट्विन प्राइम नंबर. मुलींनो, माझ्या मते तुम्हाला इथपर्यंतचा हा भाग पूर्ण 6व्या वर्गात झालेला आहे आणि तो आपण रिव्हिजनच्या स्वरूपात या ठिकाणी घेतलेला आहे. आणि म्हणूनच 7व्या वर्गात तुम्हाला रिव्हिजनच्या स्वरूपात भाग दिलेला आहे. याच्यावर प्रॅक्टिस सेट 10 जी दिलेली आहे ती रिव्हिजनच्या स्वरूपातच तुम्हाला या ठिकाणी मुद्दामून दिलेली आहे. ती पण सुद्धा तुम्हाला सोडवायची आहे आणि ती पण तुम्ही सोडवून आणाल, हे लक्षात ठेवायचं. हा भाग माझ्यामध्ये तुम्हाला समजला असेलच. या पुढचा भाग जो आहे, जो आपण HCF आणि LCM याच्या बाबतीत आपण बघणार आहोत आणि तो प्राइम नंबरवर डिपेंड असल्यामुळे आपण पहिल्यांदा प्राइम नंबर घेतले. याच्या पुढचा भाग आपण HCF आणि LCM हा पाहू. तेव्हा माझ्यामध्ये तुम्हाला हे समजलं असेलच आणि तुम्ही पूर्ण प्राइम नंबर इन बिटवीन 1 and 100 मधले पूर्ण प्राइम नंबर लिहून आणायचे आहे. त्यानंतर विच इज द स्मॉलेस्ट प्राइम नंबर, विच इज द स्मॉलेस्ट ऑड प्राइम नंबर, आणि त्याचप्रमाणे आपण असे म्हणू शकतो विच नंबर इज नायदर अ प्राइम नंबर नॉर अ कंपोजिट नंबर. कोणती संख्या मूळ पण नाही आणि संयुक्त नाही. तुम्हा मुलींना माहित आहे 1 इज नायदर प्राइम नॉर कंपोजिट नंबर. एक ही अशी संख्या आहे की जी मूळ संख्याही नाही आणि संयुक्त संख्या नाही. हे लक्षात ठेवा. हाऊ मेनी इव्हन प्राइम नंबर अँड विच 2 इज ओनली 1 इव्हन प्राइम नंबर, हे पण तुम्हाला माहित आहे. या दृष्टिकोनातून या ठिकाणी प्रॅक्टिस सेट 10 मध्ये काही प्रश्न दिलेले आहेत ते तुम्हाला सोडवायचे आहेत आणि या पद्धतीनं आपल्याला सगळं हा होमवर्क करायचा आहे. तेव्हा हे समजलं असेलच. ठीक आहे, and thanks.